नमस्कार, मी शुभांगी नलवडे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 2 मीटर पिसामध्ये एक मीटरच्या 2 पिसामध्ये साधी सलवार कशी शिवायची ती अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ती तुम्हाला मी आता दाखवत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे 2 मीटरचे पीस मी बाजूला ठेवून सर्वात आधी आपण उंची मोजूया. उंची 39 इंच आहे. त्यातून आपण हा नेफापट्टी वजा करून उंची परत वापस मोजणार आहे. याची उंची 31.5 आहे. हे आपण कंबर सोडून इथून मोजायची आहे. 31.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळवायचं आहे. आता आपण कपड्यावर कशी घडी टाकायची ती आता दाखवते तुम्हाला मी. हे 2 मीटरचे एक मीटरचे 2 पीस असल्यामुळे 2 तुकड्यामध्ये मी सलवार शिवून दाखवणार आहे. हा आपला कपडा आहे. हा असा एकावर एक ठेवून घ्यायचा. काटाची बाजू वरच्या साईडला आल्यावर हा दुसरा पण तसाच करून घ्यायचा आहे. आता मी व्यवस्थित जोडून घेते. असं व्यवस्थित जोडून घेतल्यानंतर जी आपली 31.5 उंची आली होती त्याच्यात आपण 2 इंच अधिक करायचं आहे. 31.5 मध्ये 2 इंच घेऊन 33.5 होतं. आता आपण ही लाईन खेचून घेऊया. लाईन खेचून घेतल्यानंतर आपण पायाचा बॉटम मोजणार आहे. हा जो पायाचा बॉटम आहे तो 6 इंच आहे. ह्याच्यात आपल्याला 2 इंच ऍड करायचा आहे शिलाई मार्जिन साठी. 6 मध्ये 2 इंच मिळून आपलं 8 येतं. इथे आपल्याला अशी लाईन खेचून घ्यायची आहे. आता जे आपण 31.5 मध्ये 2 इंच मिळून 33.5 घेतलं होतं, हा पूर्ण कपड्याचे आपल्याला प्लेट येणार आहे. त्यामुळे हा पूर्ण कपडा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथून आपल्याला 8 इंच घेऊन हा शेप इथून 2 इंच घ्यायचा आहे. असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथून 1 इंच घेऊन असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर हा शेप ह्या शेपला जॉईन करायचा आहे. हा जॉईन करताना एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हा सलवार कट करून घेऊया. हा कट करून झाल्यानंतर मी तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचंय ते सुद्धा दाखवणार आहे. तर हा आपला असा भाग होणार आहे. हा आपण जोडताना हा गोलवा ह्या गोलव्याला जोडून घ्यायचा आहे व हा गोलवा दुसरा इथे आपण जोडून घेतल्यानंतर हे आपले इथे जोडून घेतल्यानंतर हा पायजमा आपला असा येणार आहे. त्यानंतर हा पायजमा आपला असा नंतर येणार आहे व इथून जे आपण 2 इंच एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे तिथे आपण कॅनव्हास पट्टी लावून आत दुमडून द्यायचं आहे. हे जी इथून 2 इंचाची पट्टी आहे ती आतमध्ये दुमडून द्यायची आहे. ते कडक कॅनव्हास लावायचा आहे पायाचा बॉटमचा. त्यानंतर कंबर कशी तयार करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. कंबर जोडताना नेहमी हे 4 तुकडे असतात ते पहिले समोरासमोर 2 ठेवायचे आहेत व 2 उचलून साईडला करून जो कमी भाग असतो तो ह्या बाजूला जोडायचा आहे. असा आपला स्क्वेअर तयार होतो. हा
मशीन शिलाई करताना तुम्हाला या पद्धतीने ठेवून घ्यायचंय पहिलं, व नंतर असं करून हा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जोडून घेतल्यानंतर असं करून दाब शिलाई द्यायची आहे व त्यानंतर हे आपली अशी कंबर तयार होणार आहे. जेवढं सलवारची कंबर आहे तेवढीच आपण घ्यायची. बरोबर ह्याच मापाची येणार आहे. हा शिलाई मार्जिन जाणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.